साठी एक नवीन व्हिडिओची सिरीज परत. सो आमचा इमली फ्लेवर हाजमोला चहा. थँक्यू. सो जर तुम्ही आंबट शौकीन असाल तर हा चहा तुमच्यासाठी, राईट? येस. आयुष्यात प्रत्येक सुखात, दुःखात, आनंदात, टेन्शन मध्ये जसा एक सख्खा मित्र तुमच्या पाठीशी असतो ना, तसाच पाठीशी असतो एक कप चहा. आणि म्हणूनच माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या या चहाबाज मित्रमैत्रिणींसाठी घेऊन आलोय ही नवीन सिरीज ती तिथे मी. जेव्हा ही सिरीज मी करायचं ठरवलं ना, माझ्या डोक्यामध्ये अनेक अशी लोक येऊन गेली की ज्यांचे चहा खरोखरच युनिक आहे आणि एकदम भन्नाट आहे. आणि हे चहा मी या सिरीज मध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जेव्हाही हा व्हिडिओ करायचं म्हणलं तेव्हा सगळ्यात पहिलं नाव जे माझ्या डोक्यात आलं ते म्हणजे माझ्या सख्ख्या शेजाऱ्याचं, माझ्या मित्राचं. आदित्य तेरे हा माझा शेजारी आहे. ही हॅव डन ग्रॅज्युएशन इन हॉटेल मॅनेजमेंट आणि तो अप्रतिम चहा करतो. आम्ही कधीही एकमेकांना चहा प्यायला बोलवायचं असेल तर आम्ही कसं करतो? ते त्याला जास्त चांगला जमतं, मी करत नाही. पण आम्ही हा जो चहा पितो ना, हा रेग्युलर चहा पित नाही, काहीतरी वेगळ्या प्रकारचा चहा पितो. सो आदित्य, आज तू मला कोणत्या वेगळ्या प्रकारचा चहा सांगणार आहेस? आज आपण करणार आहोत एक बेसिक लेमन टी, बट आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत हाजमोला. हाजमोला? येस. म्हणजे आपली ती पचनासाठी खातो ती हाजमोला? येस, राईट. बापरे, हाजमोला. पण हा फ्लेवर कुठला आहे नक्की? हा आपण हाजमोलाचा इमली फ्लेवर त्याच्यामध्ये ऍड करणार. इमली फ्लेवर? येस. सो या चहाच्या मागची गोष्ट सांग ना, की कसा हा तू चहा शोधलास कसा? मी मुंबईत ज्या वेळेला 5 वर्ष राहत होतो, सो त्यावेळेला तिकडे माझा एक मित्र आहे आणि आम्ही सुद्धा असेच एकत्र, म्हणजे काही ओकेजन असेल किंवा काही सहज चहा प्यायचा असेल, काही असेल तर आम्ही एकत्र भेटणं आणि बोलणं, हे सगळं असं वी आर लाईक गुड टी बडीज. सो त्याच्याकडे असताना प्रत्येक गोष्टीचा काही ना काहीतरी डेरिव्हेशन करत राहायचं, काही एक्सपेरिमेंट्स करायची. सो बऱ्याच प्रकारचे चहा सुद्धा आम्ही त्याच्याकडे बनवायचा प्रयत्न केला. पण दिस इज वन ऑफ द मोस्ट अमेझिंग टी व्हॉट वी हॅव एव्हर मेड, विच इज हाजमोला टी. हाजमोला टी प्रकरण ऐकूनच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय. सो वेळ न दवडता लगेच किचन मध्ये जाऊयात आणि पाहूयात हाजमोला टी. सो इमली चहा, हाजमोलावाला इमली चहा बनवण्यासाठी आम्ही रेडी आहोत. आणि काय काय साहित्य आहे ते बघून घेऊयात. आधी ते काय काय लागणार आहे आपल्याला? आपल्याला लागणार आहे लिंबाचा रस, काळं मीठ, साखर, चहा, पुदिन्याची पानं, बर, आणि मेन म्हणजे इमली फ्लेवर हाजमोला. इमली फ्लेवर हाजमोला. येस, स्पेसिफिकली इमली फ्लेवर हाजमोला. सो आता काय मला उतरायला लागेल, कारण आपल्याला सुरू करायचं आहे चहा. आपण पाणी घेऊया. आधी 2 कप पाणी घ्यायचंय. पाणी उकळेपर्यंत आपल्याला थांबायला लागेल. सो पाणी आता उकळलेलं आहे. पाणी आता उकळलेलं आहे, तो आपण आता त्याच्यात साखर घालूया. सो हे पाणी पूर्ण उकळायला पाहिजे? पूर्ण उकळायला पाहिजे. साखर घातली. आता मी हाजमोला घालतो. आणि हाजमोला टाकल्यानंतर साखर आणि हाजमोला हे चांगलं पाण्यात उकळू दे. अच्छा. आता आपण याच्यात चहा पावडर घालूया. आणि आपल्याला इमिडिएटली झाकण ठेवून बंद करायचा गॅस. आता आपण ज्या वेळेला ग्लास तयार करतो त्यावेळेला मी ग्लासात लिंबाचा रस, थोडंसं काळं मीठ आणि पुदिन्याची पानं हे क्रश करून घालणार आहे. आणि आपला इमली फ्लेवर हाजमोला चहा रेडी आहे. सो आमचा इमली हाजमोला फ्लेवर चहा रेडी आहे. बाई, खरं सांगू तर मी थोडासा डाऊटफुल आहे याच्याबद्दल. सो पहिल्यांदा मी टेस्ट घेतो आणि मग सांगतो की कसा झाला. प्लीज. कमाल. आता मला कळलं की तू कुठून करतो. हे पाहिलं की हे टॉक एकदम कडक होतं. विशेष झाला आहे हा चहा. अनफॉर्च्युनेटली तुम्हाला आता फक्त हा बघता येणार आहे, पण आमच्या चॅनलला लाईक करायचंय, शेअर करायचंय, हा व्हिडिओ सबस्क्राईब करायचा आहे. आणि हा चहा तुम्ही स्वतः घरी ट्राय करून तो तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगायचंय. चिअर्स.